बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कणकवलीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांची छाननी आज सुरू झालेली आहे. 11 वाजता ही छाननी एकंदरीत सुरू झालेली आहे. आपण बघतो कणकवलीमध्ये 8 जागांसाठी 37 उमेदवार हे रिंगणात आहेत जिल्हा परिषदेसाठी, आणि तर पंचायत समितीसाठी 16 जागांसाठी 60 उमेदवार रिंगणात आहेत. एकंदरीत आता ही छाननीसाठी सर्व उमेदवार हे कणकवली तहसीलदार कार्यालयाच्या आवारात दाखल झाले आहेत. सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे. कोण कोणाच्या अर्जावर उमेदवारी अर्जावर हरकत घेतं हे देखील पाहावं लागणार आहे. नेमका उमेदवारी अर्ज हा इथे जो प्रत्येकाचं नामनिर्देशन पत्र आहे ते इथे सगळ्यांना पाहण्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. काही जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत ते उमेदवारी अर्ज जे आहे ते पाहत देखील आहेत एकंदरीत. आणि सर्व जी नेमकी परिस्थिती सध्या आपण पाहतो ती कणकवली जे 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती सदस्यासाठी जे आता सर्वच उमेदवार आहेत ते या तहसील कार्यालयाच्या आवारात आहेत. प्रथम ही छाननी खारेपाटणपासून सुरुवात होईल. खारेपाटणमध्ये जिल्हा परिषद मतदारसंघासाठी जिल्हा परिषद जो उमेदवारी अर्ज भरलेले जे उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर पंचायत समिती जे उमेदवार आहेत त्यांना आत घेतलं जाईल. त्यानंतर मग कासार्डे होईल, त्यानंतर मग जानवली होईल, नंतर फोंडा होईल, हरकुळ बुद्रुक होईल, कलमट होईल, कळसुली होईल आणि नाटळ होईल. म्हणजे अशा पद्धतीने खारेपाटणपासून ते नाटळपर्यंत ही उमेदवारांची छाननी इथे सुरू होणार आहे. एकंदरीत पाहिलं तर आपण जी कणकवलीमध्ये सध्या जी उमेदवारी आहे आणि त्याचे प्रतिनिधी आहेत ते दाखल झालेले आहेत. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून अनाउन्समेंट देखील केली जात आहे. उमेदवारांसाठी आतमध्ये येण्याची वेळ देखील सांगितली जात आहे. जर समजायला कोणाला हरकत घ्यायची असेल तर ते इथे एक उमेदवारी त्यांचं अर्ज हे दाखल करण्यात त्यांचे जे नामनिर्देशन पत्र इथे फलकावर लावलेले आहेत आणि त्या फलकावर त्यांनी ते नामनिर्देशन पाहायचे आहेत. आणि ज्यांना कोणा उमेदवारी अर्जावर हरकत घ्यायची असेल त्यांनी लेखी हरकत घेऊ शकतात. कुठलाही जो मुद्दा आहे आणि त्याला पुरावा देखील जोडण्याची गरज आहे असं एकंदरीत बोललं जात आहे. त्यामुळे आता उमेदवार इथे दाखल होत आहेत. प्रथम ही छाननी खारेपाटणपासून होईल, खारेपाटण होईल, त्यानंतर मग कासार्डे होईल, त्यानंतर जानवली, फोंडा, हरकुळ, कलमट, कळसुली आणि नाटळ अशा पद्धतीने ही छाननी आता ही एकंदरीत सुरू झालेली आहे. आणि पहिला जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार येतील, त्यानंतर त्यांच्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार येतील आणि जिल्हा परिषद पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती अशा पद्धतीने ही छाननी या तहसील कार्यालयात आता सुरू झालेली आहे. आणि उमेदवारांची आता धावपळ सुरू आहे. कोण कोणाच्या अर्जावर हरकत घेतं यासाठी त्यांची प्रत्येकाची धाकधूक देखील वाढलेली आपल्याला दिसत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.